नमस्कार, मी लतिका। आज आपण झटपट असे शिंगुळे बनवूया। त्यासाठी बघा काय काय साहित्य घेतलेले। कोथिंबीर घेतलेले, एक मुठभर कोथिंबीर घेतलेले बघा, नीट करून स्वच्छ धुवून घेतलेले। थोडंसं सुक्क खोबरं घेतलेलं आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर सुक्क खोबरं टाका, जर भाजून जरी टाकलं तरी चालेल आणि कच्चं जरी टाकलं तरी पण चालेल। तर त्यासाठी बघा हिरवी मिरची घेतलेली आहे, तर तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। ह्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहेत, कमी जास्त करू शकता। छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे आणि अर्धा इंच आलं घेतलेलं, असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची। हे आपण जे सुक्क खोबरं घेतलं होतं हे टाकून घ्यायचं। आता तुम्ही म्हणाल की सुक्क खोबरं टाकल्यावर कच्चा पण वाटेल, असं तर नाही वाटत, चवीला छान लागतं, करून बघा। ह्या मिरच्या घेतल्या अर्ध्या पोपटी कलरच्या आहेत आणि अर्ध्या हिरव्या आहेत, त्या तिखटाप्रमाणे तुमच्या तुम्ही कमी जास्त करू शकता। लसूण, आलं, जिरं। आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा सफेद तीळ पण टाकू शकता। मिक्सरला हे बघा आपल्याला बारीक एकदम करून घ्यायचं आहे। मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेले अशा पद्धतीत। तुम्हाला जर एकदम बारीक पेस्ट पाहिजे असली तर तसे पण करू शकता, पण ही अशी थोडी असली की नाही बारीक अशी दरदरी, तर चवीला एकदम छान असं लागतं। आता त्यासाठी बघा 1 वाटी गच्च भरून असं दाबून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं। आता ही ज्वारीच्या पिठाच्या जागी ना तुम्ही जर ही घेतलं तरी चालेल, चण्याच्या डाळीचं पीठ। आता त्यात टाकायची आपल्याला बघा थोडीशी हळद, आणि जो आपण हा मसाला बारीक केला होता ना हा टाकायचा। तर ह्यातला किती मसाला टाकायचा? अर्धा मसाला टाकायचा आणि अर्धा आपल्याला ठेवायचा, एवढं टाकणार आहे आणि एवढा ठेवलेला आहे, आपल्याला फोडणीसाठी पाहिजे तो। आणि एवढ्यासाठी चिक्कार होता। आता तुम्ही ह्याच्यामध्ये जरी अजून 2 चमचे जरी ह्याचं चण्याच्या डाळीचं पीठ टाकलं ना तरी सुद्धा ही आपल्याला बरोबर पुरेल। त्यात टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ, आणि हे सगळं आपल्याला असं घट्ट असं हे करून घ्यायचं, मळून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मग मळायचं बघा। अशा पद्धतीत एकदम घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मस्त होतं। आणि ह्याच्यामध्ये पुष्कळ होतं, तर एवढ्या गोळ्यामध्ये आपल्या 5 ते 6 लोकांना पुष्कळ होईल। बनवायला घेऊया तर काय करायचं माहिती आहे का, हाताला असं पहिलं तेल लावून घ्यायचं आणि छोटा छोटा गोळा घ्यायचा, जसं तुम्हाला पाहिजे तसं घ्यायचं बरं का। आता काय करायचं माहिती आहे का, असं लांबडं करायचं। तर ह्याच्या अगोदर पण मी शिंगोळे रेसिपी पारंपरिक जे असतात का नाही ते मी टाकलेले आहेत। जास्त जाड ठेवायचे नाही, तर असे लांबडे लांबडे करत अशा हातानं पातळ करून घ्यायचे बघा। आता मी अशा पद्धतीने एकदम लांबडं करून घेतलेलं आहे। आता हे काय करायचं माहिती आहे, असं गोल गोल करायचे आपल्याला अशा पद्धतीने बघा। तुम्ही असे दाबले तरी चालतील, नाही तर असे गोल केले तरी चालतील। आता हे कसे माहिती आहे का पातळ करायचे माहिती आहे का, शिजल्यावरनं थोडेसे असे मोठे होतात, मग ते जरा थोडेसे खायला ठीक लागत नाही, तर असे थोडेसे बनवतानाच पातळ बनवायचे बघा अशा पद्धतीत बघा। आता हे तुम्हाला ताटावर ठेवून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल। अशा पद्धतीत गोल बनवून घ्यायचे। थोडे मोठे आकाराचे बनवले चालते, थोडेसे लंबोळके बनवले तर चालतात, लांबड्या आकाराचे बनवले तरी चालतील। आणि जी मी पहिली रेसिपी टाकली ना त्याची लिंक मी ह्या रेसिपी खाली तुम्हाला देते। बनवून झालेत बघा सगळे, आणि एवढी गोळी ठेवलेली एक छोटी। आता ही कशासाठी ठेवली तुम्ही विचाराल, तर हे काय करायचं आपल्याला पाण्यामध्ये कालवायचं आणि त्याच्यामध्ये वतायचं, त्याच्यामुळे काय होतं मिळून येतं, घट्टपणा येतो। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया। तेल किती टाकायचे माहिती एकदम थोडं टाकायचं, आपल्याला तेलाचा जास्त वापर करायचा नाही। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त पण वापरू शकता। तर ही तेल गरम होऊन देऊया। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे छोटा अर्धा चमचा मोहरी, आणि मोहरी चांगली फुटून देऊया। मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे, त्यात टाकायचे 1 चमचा जिरं, 2 चिमूट टाकायचे आपल्याला हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला हा कढीपत्ता थोडासा, एकदम थोडासा टाकायचा। त्यात टाकायचा हा जो मसाला आपण थोडासा उरवून ठेवला तर तो टाकते मी सगळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि राहिलेल्यामध्ये थोडंसं आपलं पाणी टाकायचं। आता हे 1 मिनिटभर फक्त आपण परतून घेऊया। मिनिटभर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे। त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडीशी हळद, आणि ती पण आपण परतून घेऊया। थोडीशीच टाकायची, कारण आपण पीठ मळताना पण हळद टाकलेली आहे। आता त्यात ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे, थोडंसं हलवून घेऊया। आता त्यात अजून 1 ग्लास आपण पाणी टाकूया। त्यात टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ, पीठ मळताना आपण मीठ टाकलं होतं, त्यात आपण अजून थोडं पाणी टाकून घेऊया। त्यात टाकूया पाणी थोडंसं, आणि जी थोडंसं पाणी आहे ही वाटीत टाकूया, जी आपलं हे पीठ आहे ना ह्या पिठामध्ये। तर एकूण आपण टोटल 2 ग्लास बघा मी पाणी टाकलेलं आहे, तर कमी जास्त पण करू शकता तुम्ही। आता हे पहिलं मी ही जी गोळी आहे ना ही पहिले कालवून घेते, गॅस आहे मीडियम। आता हे आपण चांगलं उकळून देऊया। गोळी बघा मी ती कालवून घेतलेली आहे, जी पीठ ठेवलं होतं थोडंसं ते, गॅस आहे मीडियम, आणि ह्याला एक ना चांगली उकळी फुटून द्यायची। चांगलं उकळलेलं आहे बघा, 2 मिनटं मी एकसारखं चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि एवढं घट्ट झालेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया माहिती आहे का, एक असं सोडून घेऊया। सगळे बघा सोडून झालेले आहेत। आता ह्याला लगेच हलवायचं नाही, आणि गॅस आपला मीडियमच आहे। ही चांगलं शिजून द्यायचं, 1-2-3 मिनटं झाले की नाही मग त्याला हलकं चमच्यानं हलवून घ्यायचं। 2 ते 3 मिनटं झालेत बघा, मी एकदा सुद्धा हलवलं नाही, आपाप असं बघा वरती तरंगायला लागलेत बघा, अशा होतात। आणि नाही तर मग काय करायचं, थोडंसं आपलं हलक्या हातानं हलवायचं, जास्त हातानं असं हलवायचं नाही, आणि ह्याला चांगलं शिजून देऊ। आता ह्याचं बघा हे उकळलेलं आहे चांगलं ना, हे बघा वरती असे तरंगत आहेत, तर मग गॅस बारीक करून 5 ते 7 मिनिट आपण याला शिजून देऊया।
5 ते 7 मिनिट झाले बघा, चांगलं हे उकळलेलं आहे, म्हणजे चांगलं शिजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं बघा शिजतं. बारीक गॅसवर ठेवलं तर तुम्ही फास्ट गॅसवर जरी ठेवलं तरी चालते. आणि आटलेलं आहे बघा एवढं. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून आटवू शकता, घट्ट करू शकता. आता तुम्ही अजून एक प्रश्न विचाराल की तेवढ्यामध्ये तिखट होतं का? तर पुष्कळ होतं. आपण पिठामध्ये पण मिक्स केलेलं आहे आणि वरण पण. जर तुम्हाला तसं वरण जर कमी वाटलं तर मग 2 चमचे फोडणीमध्ये 2 मिरच्याचे तुकडे जरी टाकले तरी चालेल. पण अशा पद्धतीनं करून बघा. ह्या पावसाळ्याच्या दिवसात काय होतं, स्वयंपाकाचा कंटाळा येतो ना, असं काहीतरी वेगळं करायचं. जर तुम्ही सांगितलं गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, तर ज्वारीच्या जागी तुम्ही चण्याच्या डाळीचं पीठ घेऊ शकता. नाही तर मिक्स जे आपण थालपीठचं पीठ असतं ना, तसं सुद्धा घेऊन तुम्ही हे अशा पद्धतीत बनवू शकता. पारंपरिक रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.